टुडे खेळीने भिवंडीत सर्व चाणक्य फेल सेक्युलर फ्रंटचे से नारायण चौधरी महापौर तर उपमहापौरपदी काँग्रेसचे तारिक मोमेन भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत आज मोठ्या घडामोडी घडल्या भाजपच्या हातावर दुरी देत काँग्रेसने भाजप नगरसेवकांच्या साथीने महापालिकेची सत्ता काबीज केली आहे महापौरपदी भाजपचे बंडखोर उमेदवार नारायण चौधरी विजयी झाले असून उपमहापौरपदी काँग्रेसचे उमेदवार तारिक मोमीन हे बहुमताने विजयी झाले आहेत पीठासीन अधिकारी तथा ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी त्यांच्या विजयाची अधिकृत घोषणा केली उपमहापौर पदासाठी त्रिकोणी लढत पाहायला मिळाली त्या यामध्ये तारिक मोमीन यांना सर्वाधिक त्रेचाळीस मते मिळाली शिंदे सेनेचे से जावेद दळवी यांना पंचवीस मते तर भाजपचे सुहास नकाते यांना एकवीस मतांवर समाधान मानावे लागले या निकालाने भिवंडीत काँग्रेसने आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे उपमहापौर निवडणुकीच्या सुरुवातीलाच कोणार्क विकास आघाडीचे मयुरेश पाटील यांना मोठा धक्का बसला समाजवादी पक्षाच्या नगरसेविका शबाना अंसारी यांनी मयुरेश पाटील यांच्या अर्जावर सूचक आणि जावेद दळवी यांच्या अर्जावर अनुमोदक म्हणून स्वाक्षरी केली होती एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळ्या उमेदवारांसाठी ही भूमिका घेतल्याने छाननी प्रक्रियेत मयुरेश पाटील यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला यामुळे स्पर्धेत जावेद दळवी राहिले भिवंडीत मोठ्या नाट्यमय घडामोडी भाजपमधून फुटलेले नारायण चौधरी महापौर झाले अठ्ठेचाळीस मते मिळवली महापौरांपेक्षा उपमहापौरांना कमी मते मिळाली महापौरपदाच्या निवडणुकीत नारायण चौधरी यांना एकूण अठ्ठेचाळीस नगरसेवकांनी पाठिंबा दिला भाजपमध्ये बंडखोरी करून त्याने काँग्रेस आणि इतर पक्षांच्या मदतीने हा आकडा गाठला दुसरीकडे भाजपच्या अधिकृत उमेदवार स्नेहा पाटील यांना अवघी सव्वीस मते मिळाली तर शिंदेंच्या उमेदवाराला पंचवीस मते मिळाली होती परंतु उपमहापौर निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला त्रेचाळीस मते मिळाली तर भाजपच्या उमेदवाराला एकवीस मते मिळाली महापौरांना मिळालेली पाच मते पुन्हा भाजपकडे वळल्याचे समोर आले आहे ये महापौर का पदार्पण दिया गया शहर के प्रथम नागरिक चुने गए क्या कहना चाहेंगे ये किसकी जीत है सेकुलर पार्टी की जीत है सेकुलर पार्टी की तरफ से बयान आ रहा है कि कार्रवाई होगी उसके लिए आपको कुछ नहीं बोल सकता हूँ आपको राजनीति मालूम है सारी कामों भाई मैं, मैं।, का मैं, क्या क्या मैं सिर्फ विकास की ही बात करूंगा इस भिवंडी शहर ने मुझे महापौर पद दिया भिवंडी विकास के लिए या मैं विकास के लिए बैठा हूँ आप मुझे प्लीज खाली विकास के बारे में बोलो पर ये सर वहाँ पर आपने कार्रवाई करने की बात की है मुझे उससे मुझे बात का आपको क्या कहना है सर मुझे उससे कुछ नहीं कहना है मेरे लिए सिर्फ विकास की बात होएगी बाकी कुछ नहीं होएगी जो तो महापुर और उपमहापुर बनाए गए लोगों का ऐसा है कि बीजेपी के आगे भिवंडी सेक्युलर फंड का महापुर बना है जो हमने भिवंडी को वादा किया था वो वादा हमने पूरा किया इससे पहले कौन टूटते थे कांग्रेस समाजवादी टूटते थे आज मुझे इस बात की खुशी है कि महायुति को तोड़कर, बीजेपी के वक्त को तोड़कर हमने जो है यहाँ पर महापुर बनाया आप सबका धन्यवाद क्या कहेंगे जो भिवंडी में आज महापुर की जीत हुई है इस पर आपकी क्या प्रतिक्रिया जो भिवंडी बहुत निराश था इससे पहले जितने भी लोग आए वो डेवलपमेंट के लिए नहीं करते थे इन आप देखेंगे हमारा जो नारा है भिवंडी फर्स्ट और भिवंडी डेवलपमेंट हम हर एक के लिए इससे लेके वेस्ट तक हर एक काम करेंगे जो जनता के हित में होगा भिवंडी करके हित में होगा भिवंडी के हित में होगा जो बीजेपी और कांग्रेस को लेके जो चर्चाएं चल रही है कि बीजेपी फूटी है या कांग्रेस फूटी है इस पर क्या तो सर वो आप सब देख सकते हो कि कौन किसके साथ था बीजेपी को तोड़ के महायुति को तोड़ के हमने लेके आया है और जो सेक्युलर के नाम पे लोग बोलते थे वो किसको ओर दिया आज सबको आपको मालूम पड़ गया होगा महाराष्ट्र टुडे मराठी ब्यूरो रिपोर्ट भिवंडी मुंबई